10वी आणि 12वी सायन्सच्या गुणांवर विद्यार्थ्यांची करिअरची दिशा ठरते। या परीक्षेत विद्यार्थ्यांना चांगलं यश मिळावं या उद्देशानं नॉलेज एज्युकेशनच्या वतीनं सराव परीक्षेचं आयोजन करण्यात आलं। जिल्ह्यातील देवगड, सावंतवाडी आणि कसाल या 3 ठिकाणी ही सराव परीक्षा एकाच वेळी संपन्न झाली। यात एकूण 320 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते। आज विद्यार्थ्यांच्या करिअरच्या दृष्टीने 10वी आणि 12वीची वर्ष महत्त्वाची मानली जातात। चांगले गुण मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांना हव्या त्या शाखेमध्ये प्रवेश मिळणं सुकर ठरतं। त्याचप्रमाणे करिअरच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले सीईटी, जेई, नीट या एक्झामचा सराव व्हावा म्हणून ऑनलाईन एक्झाम घेतली जाते। नॉलेज एज्युकेशनच्या वतीने घेतल्या जाणाऱ्या बोर्ड समांतर परीक्षेत रिझल्ट लागल्यानंतर त्या दिवशी त्या विद्यार्थ्यांची कितपत तयारी झाली आहे हे समजून येतं। तज्ञ शिक्षकांकडून पेपर चेक करून चुका समजून देण्यासाठी लिहिलेली उत्तरपत्रिका रिटर्न दिली जाते आणि त्यामध्ये झालेल्या चुका दाखवून त्यावर सोल्युशन दिलं जातं। यासारख्या बोर्ड समांतर परीक्षा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, सांगली, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, कर्नाटक, बेळगाव या ठिकाणी दरवर्षी 10वी आणि 12वीच्या बोर्डची पूर्वतयारी म्हणून विद्यार्थ्यांसाठी घेतली जाते। संपूर्ण उपक्रम, एक्झामचं नियोजन आणि व्यवस्थापन सचिन सर आणि नारायण परब सर, सिंधुदुर्ग नगरी ओरोस यांनी पाहिलं।